महानगरपालिका शिक्षण विभागाच्या व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये मी प्रेरणा देसाई आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन तासाला सुरुवात करते। इयत्ता 8वी, विषय नागरिकशास्त्र आणि पाठ आहे भारताची संसद। भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला आहे। यामध्ये संसद महत्त्वाची असते। या पाठात आपण भारताच्या संसदेचा विचार करायचा आहे। भारतीय संसदेची निर्मिती संविधानाने केली। राष्ट्रीय पातळीवरील म्हणजेच केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद असे म्हटले जाते। थोडक्यात संघ शासनाच्या कायदेमंडळास संसद असे म्हणतात। संसद राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा मिळून बनते। राष्ट्रपती हे भारताच्या संसदेचे अविभाज्य घटक असतात, परंतु त्यांना संसदेच्या सभागृहात उपस्थित विचार विनिमय करण्यामध्ये भाग घेता येत नाही। संसदेच्या 2 सभागृहांना लोकसभा आणि राज्यसभा असे म्हटले जाते। लोकसभा भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणजे लोकसभा होय। लोकसभा हे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे आणि म्हणूनच लोकसभेला पहिले सभागृह असं म्हणतात। या ठिकाणी लोकसभेतील सदस्य प्रत्यक्ष व गुप्त मतदान पद्धतीने निवडून आले असतात। यामुळेच लोकसभा हे पहिले सभागृह असे म्हणतात। लोकसभेची निवडणूक ही संपूर्ण देशामध्ये विविध टप्प्यात होते। या निवडणुकीसाठी भौगोलिक मतदारसंघ निर्माण केलेले आहेत। लोकसभेची मुदत ही 5 वर्षांची असते। लोकसभेच्या निवडणुका या दर 5 वर्षांनी होतात व या सार्वत्रिक निवडणुका म्हणून ओळखल्या जातात। 5 वर्षाची मुदत पूर्ण होण्यापूर्वी सुद्धा लोकसभा विसर्जित झाल्याची काही उदाहरणं आहेत। ते म्हणजे मे 1996 जेव्हा पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी, जून 1996 HD देवेगौडा, एप्रिल 1997 मध्ये IK गुजराल आणि मार्च 1998 मध्ये अटल बिहारी वाजपेयी। लोकसभा विसर्जित झाल्यानंतर ज्या निवडणुका घेतल्या जातात त्यांना मध्यावधी निवडणुका असं म्हणतात। जर लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मंजूर झाला तर सत्ताधारी पक्षाला आपली जागा सोडावी लागेल। त्यातून जर अनेक पक्षांनी एकत्र येऊन ही आघाडी बनवलेली असेल आणि त्यातील काही पक्षांनी पाठिंबा काढून घेतला तर ते सरकार कोसळते आणि त्यामुळे लोकसभा विसर्जित करून मध्यावधी निवडणुका घेतल्या जातात। लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह। लोकसभेची सदस्य संख्या ही 552 असते। आपल्या देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात आले आहे। अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या 2 प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करू शकतात।
राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह आहे. लोकसभेच्या सदस्यांप्रमाणे या सभागृहातील सदस्यांची निवड ही प्रत्यक्ष जनतेतून होत नाही. राज्यसभा हे अप्रत्यक्षरित्या निवडून येणारे सभागृह आहे. राज्यसभा भारतीय संघराज्यातील 29 घटक राज्ये आणि 7 संघशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करते. त्याची एकूण सदस्य संख्या ही 250 आहेत. त्यापैकी घटक राज्ये व केंद्रशासित प्रदेशातून निवडलेले सदस्य असतात ते 238. राज्यसभेमध्ये या प्रत्येक घटक राज्यांची सदस्य संख्या सारखी नसते, तर लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना त्या राज्यसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळते. आपल्याकडे उत्तर प्रदेशाला जास्त जागा आहेत, कारण त्यांची लोकसंख्या मोठी आहे आणि सगळ्यात कमी जागा ज्या आहेत सदस्यांच्या त्या गोव्यासाठी आहेत. महाराष्ट्राची लोकसंख्या 11 कोटी असल्यामुळे आपल्या महाराष्ट्राला सदस्य जे आहेत ते 19 सदस्य आपण राज्यसभेवर देऊ शकतो. सर्व घटक राज्ये व केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी घेऊन राष्ट्रपती जे आहेत ते 12 सदस्यांची नेमणूक करतात. मग ते कोणाची नेमणूक करतात, तर खालील क्षेत्रामधील व्यक्तींची निवड राज्यसभेत केली जाते की ज्यांनी साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा, सामाजिक कार्य यामध्ये विशेष कर्तृत्व दाखवलेले आहे, विशेष काम केलेलं आहे किंवा या क्षेत्रामध्ये कामाचा त्यांना प्रत्यक्ष अनुभव आहे. या अशा व्यक्तींपैकी काहींची राज्यसभेवर नेमणूक केली जाते. उदाहरणार्थ बघायला गेलं तर क्रीडा क्षेत्रातील सचिन तेंडुलकर आणि राजवर्धन राठोड, तर कला क्षेत्रातील रेखा आणि जया बाजुरी या 2 अभिनेत्री यांची राज्यसभेवर सदस्य म्हणून नेमणूक झाली. लोकसभा जशी दर 5 वर्षांनी विसर्जित होते, तशी राज्यसभा कधीही पूर्णपणे विसर्जित होत नाही. म्हणून राज्यसभेला स्थायी किंवा कायमस्वरूपी सभागृह असे म्हणतात. याचं कारण असं आहे की राज्यसभेच्या सर्वच्या सर्व सभासदांचा कार्यकाळ कधीही एकदम संपत नाही, तर दर 2 वर्षांनी राज्यसभेतील 6 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेले 1/3 सदस्य निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी तेवढेच पुन्हा निवडून. प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ 6 वर्षे हा निश्चित केलेला असतो. टप्प्याटप्प्याने आणि मोजक्या संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते. आता या ठिकाणी सदस्यत्वाच्या अटी काय आहेत बघा. एक म्हणजे ती व्यक्ती निवडणूक लढवणारी भारतीय नागरिक असली पाहिजे, वय 30 वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि उमेदवाराचं नाव निवडणूक आयोगाच्या मतदार यादीत असलं पाहिजे. या राज्यसभेच्या सदस्यांना खासदार असं म्हटलं जातं. खासदार हे आपल्या मतदारसंघाचे प्रश्न आणि समस्या लोकसभेत मांडून हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ रस्त्यांची दुरुस्ती, वीज पुरवठा, रेल्वे मार्ग, पाणी प्रश्न इत्यादी. यासाठी खासदारांना शासनाकडून विकास निधी मिळतो की जो त्यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकास कामांसाठी वापरायचा असतो. आता
ह्या ठिकाणी कुठली व्यक्ती अपात्र असते तर कलम 101 नुसार उमेदवाराला एकाच वेळी संसदेच्या दोन्ही सभागृहांचे तसेच घटक राज्याच्या विधिमंडळाचे सभासद होता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ती व्यक्ती सरकारी नोकर, मनोरुग्ण किंवा दिवाळखोर नसावी. आता आपण तुम्हाला शोधायचं की लोकसभेमध्ये विविध घटक राज्यांचे उमेदवार निवडून जातात, बरोबर. मग सगळ्या घटक राज्यांना काही समान जागा मिळत नाही. ज्या घटक राज्यांमध्ये लोकसंख्या जास्त असते त्याला जास्त जागा मिळतात. म्हणजे काय की घटक राज्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसभेतील जागा मिळतात. बघा या ठिकाणी एक चार्ट दिलेला आहे की महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, गोवा या राज्यांना किती जागा आहेत ते आपण बघूया. तर महाराष्ट्राला आहेत 48 जागा, गुजरातला आहेत 26 जागा, मध्य प्रदेशला आहेत 29 जागा, उत्तर प्रदेशला आहेत 80 जागा आणि गोव्याला आहेत 2 जागा. म्हणजे सगळ्यात जास्त जागा या उत्तर प्रदेशाला आहेत तर सगळ्यात कमी जागा या गोव्याला आहेत. असं का तर त्या ठिकाणी त्या राज्यांमध्ये असलेली लोकसंख्या. उत्तर प्रदेशची लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे म्हणून त्यांना 80 जागा, तो गोव्याची लोकसंख्या सगळ्यात कमी आहे म्हणून त्यांना 2 जागा. आता आपण बघूया संसदेची कार्य काय आहेत. भारतीय संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभा या 2 सभागृहांविषयी आपण जाणून घेतलंय. आता आपण त्यांच्या कार्याचा आढावा घेऊ. त्यांचं पहिलं काम आहे कायद्यांची निर्मिती करणं. लोकांचे हित व लोकांचे कल्याण जे आहे ते साधलं जावं. संविधानातील उद्दिष्टे आहेत ती प्रत्यक्षात आणता यावी म्हणून संसदेला नव्या कायद्यांची निर्मिती करावी लागते. जसं आता उदाहरणार्थ हुंडाबंदी किंवा आता त्यांनी नवीन GST लागू केला, वस्तू सेवा कराबद्दल केलेला कायदा. दुसरं काम म्हणजे मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवणं. मंत्री संसदेत निवडून गेलेले जे सदस्य आहेत त्यांच्यातून प्रधानमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ जे आहे ते निर्माण. मग इतर सदस्यांच्या हे जे मंत्रिमंडळ आहे ते आणि प्रधानमंत्री हे इतर सदस्यांच्या नियंत्रणात राहूनच त्यांना कार्य करावं लागतं. आता आपण माहिती घेऊया संविधान दुरुस्ती. भारताच्या संविधानात काही बदल करायचे झाल्यास संसद त्या संदर्भात निर्णय घेते. आता कुठली जरा आपण फक्त उदाहरणं बघूया की युवक वर्गाला अधिकाधिक राजकीय सहभाग घेता येण्यासाठी भारतीय मतदाराचे किमान वय जे होतं ते 21 वर्षावरून 18 वर्ष केल्या. त्यानंतर 93वी घटना दुरुस्ती करून विना अनुदानित खासगी शिक्षण संस्थांमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्याबरोबर सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयांना आरक्षण ठेवण्यात आलं. संविधानात दुरुस्ती करायचा प्रस्ताव हा महत्त्वाचा असतो. त्याच्या आवश्यकतेवर संसद चर्चा करून तो प्रस्ताव स्वीकारायचा की नाही हे ठरवते. भारताच्या संविधानातील काही तरतुदी संसदेच्या साध्या बहुमताने बदलल्या जातात. काही तरतुदींना मात्र जे उदाहरणार्थ बघायला तर घटक राज्यांची नावं बदलणं, जसं मद्रासचं नाव बदलून चेन्नई किंवा सरहद्दी बदलणं या साध्या बहुमताने बदलल्या जातात. काही किंवा नवीन घटक राज्य तयार करणं जसं नागालँड,
सदस्यांचे संसद सदस्यांचा वेगाने बदले ठरवणे. पण काही तरतुदींना मात्र संसदेच्या 2/3 मतांची गरज असते. संसदेच्या प्रत्येक सभागृहातील एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने व उपस्थित राहून मतदान करणाऱ्यांच्या 2/3 बहुमताने जर घटना दुरुस्ती विधेयक मंजूर करण्यात आले तरच या गटातील कलमे दुरुस्त केली जाऊ शकतात. दुरुस्ती केल्यानंतर त्यास राष्ट्रपतींनी मान्यता दिल्यास घटना दुरुस्तीला कायदेशीर मान्यता प्राप्त होते. घटना दुरुस्तीने खालील विषयांबाबत दुरुस्त्या करता येतात. एक म्हणजे मूलभूत हक्क आणि दुसरं आहे मार्गदर्शक तत्त्व. काही तरतुदी संसदेचे विशेष बहुमत अधिक निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या मान्यतेने बदलल्या जातात. संसदेच्या विशेष बहुमताने व घटना दुरुस्ती पद्धतीने घटना दुरुस्ती प्रस्ताव कोणत्याही सभागृहामध्ये 2/3 मताने संमत व्हावा लागतो. दोन्ही सभागृहातील एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने व निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या विधिमंडळाने मान्यता दिल्यास घटना दुरुस्ती करता येते. त्याच्यामध्ये राष्ट्रपतींची निवड आणि शासन कार्यकारी सत्ता या गोष्टींचा समावेश. लोकसभेचे अध्यक्ष. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पहिल्या बैठकीत लोकसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाची अध्यक्ष व एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. लोकसभेचे कामकाज हे लोकसभा अध्यक्षाच्या मार्गदर्शनानुसार आणि नियंत्रणाखाली. जसं आपण बघितलं की कायद्याला मान्यता देणे, न्यायालयीन अधिकार, निवडणूक कार्य, आर्थिक निर्णय घेणे यासारख्याचे कामकाज हे लोकसभा अध्यक्षांच्या मार्गदर्शनानुसार व नियंत्रणाखाली चालते. लोकसभेतील सदस्य हे भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व. अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर अध्यक्षाने तो कोणत्याही पक्षाचा असला तरी संपूर्ण सभागृहाचे कामकाज अतिशय निपक्षपातीपणे चालवायचे असते. कोणत्याही एका पक्षाची बाजू त्याने घेता कामा नये. लोकसभेच्या सभासदांना लोकप्रतिनिधी या नात्याने काही हक्क आणि विशेष अधिकार. आता अध्यक्षांची कामे कोणती आहेत तर सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे चालवणे, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे, कामकाज विषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार ते चालवणे. आता आपण माहिती बघूया राज्यसभेचे सभापती. राज्यसभेचे संपूर्ण कामकाज हे सभापतींच्या नियंत्रणाखाली चालते. तसं लोकसभेचे कामकाज हे अध्यक्षांच्या नियंत्रणाखाली चालते, तसे राज्यसभेचे कामकाज हे सभापतींच्या नियंत्रणाखाली चालते. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. राज्यसभा सभापतींनाही सभागृहामध्ये शिस्त राखणे, चर्चा घडवून आणणे, सदस्यांना बोलण्याची संधी देणे इत्यादी कार्य करावे लागते. आता आपण बघूया संसद कायदे कसे तयार करते. आपल्या देशामध्ये संसदेला कायदे करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. कायदा तयार करण्यासाठी विशिष्ट पद्धत स्वीकारण्यात येते. या पद्धतीला कायदा निर्मितीची प्रक्रिया असं म्हणतात. कायद्याचा कच्चा मसुदा प्रथम तयार केला जातो. या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असे म्हणतात. या विधेयकाचे 2 प्रकार असतात. एक म्हणजे अर्थविधेयक, दुसरं म्हणजे सर्वसाधारण विधेयक.
विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्याची प्रक्रिया. याच्यामध्ये पहिले सभागृह, दुसरे सभागृह, त्या दोन्ही सभागृहामधले वाचन, राष्ट्रपतींविषयी आणि कायदा अशा पायऱ्याने जावं लागतं. आपण बघूया. पहिल्या वाचनामध्ये संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो आणि हे विधेयक मांडताना त्याचे स्वरूप तो थोडक्यात स्पष्ट करतो. म्हणजे विधेयकात काय आहे, विधेयकाचे महत्त्व काय आहे आणि विधेयकाची आवश्यकता का आहे. दुसरं वाचन पहिल्या टप्प्यामध्ये झाल्यानंतर की विधेयकावरील उद्दिष्टांवर चर्चा केली जाते. विधेयक कोणत्या उद्देशाने मांडलेले आहे, त्यामुळे कोणत्या गोष्टी साध्य होणार आहेत, यासाठी होणारा खर्च किती आहे आणि लोकांना होणारा फायदा किती आहे यावर चर्चा केली जाते. विधेयकाची उद्दिष्टे स्पष्ट झाल्यानंतर सभागृहातील सदस्य विधेयकाबद्दल आपले मत व्यक्त करतात. विधेयकाचे समर्थक विधेयक कसे सांगण्याचाही प्रयत्न करतात, योग्य आहे सांगण्याचा प्रयत्न करतात. त्याचे विरोधक जे आहेत ते उणीवा स्पष्ट करतात. योग्य अयोग्य अशा पद्धतीने सभागृहात चर्चा झाल्यानंतर गरज भासल्यास ते विधेयक सभागृहाच्या एका समितीकडे पाठवले जाते. सभागृहाची समिती या विधेयकावर अभ्यास करून काही दोष असतील तर ते दूर करण्यासाठी सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल हा सभागृहाकडे पाठवते. दुसऱ्या टप्प्यामध्ये विधेयकावर कलमवार चर्चा होते आणि यावर सदस्यही दुरुस्त्या सुचवू शकतात. तिसऱ्या वाचनाच्या चर्चेनंतर विधेयक मंजूर करण्याच्या ठरावावर मतदान होते. बहुमताची मंजुरी मिळाल्यावर ते विधेयक मंजूर होते. म्हणजेच काय की सभागृहाने विधेयक संमत केले म्हणजे मंजूर केले असे मानले जाते. आता विधेयकाची कायद्यात रूपांतर होण्याची प्रक्रिया बघितली आपण. पहिले सभागृह, पहिले वाचन, दुसऱ्या वाचनाचे 2 टप्पे आणि तिसरे वाचन. दुसऱ्या सभागृहात सुद्धा पुन्हा त्याच टप्प्यातून जावं लागतं. त्यानंतर लोकसभा आणि राज्यसभा यांचं संयुक्त अधिवेशन घेतलं जातं. म्हणजे जर त्या विधेयकाबद्दल काही मतभेद झाले तर हे अधिवेशन घेतलं जातं आणि या अधिवेशनामध्ये या विधेयकाचं भवितव्य ठरतं. केंद्रात जर लोकसभा व राज्यसभा यांच्यामध्ये विधेयकाबद्दल मतभेद झाले तर दोन्ही सभागृहांच्या संयुक्त अधिवेशन घेतलं जातं आणि त्या संयुक्त अधिवेशनामध्ये त्या विधेयकाचं भवितव्य ठरतं. तिथे ते विधेयक मंजूर झाल्यानंतर त्याच्यावरती राष्ट्रपतींची संमतीदर्शक स्वाक्षरी होते आणि ही स्वाक्षरी झाल्यानंतरच त्याचं रूपांतर कायद्यात होतं आणि कायदा तयार होतो. बालमित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. यासारखे अनेक छान छान व्हिडिओ आहेत जे तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत. पण ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.